राजा कर्णगिरी स्वामी महाराज यांच्याशी संबंधित असलेल्या शिवकालीन शिवपिंडीबाबतचे वृत्त कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हनं प्रसारित केल्यानंतर मालवणकरांच्या भावना पुन्हा एकदा जागृत झाल्या। या ऐतिहासिक आणि धार्मिक वास्तूचं जतन व्हावं यासाठी आता मालवणवासी एकवटले असून शिवपिंडीची योग्य देखभाल आणि संबंधित वास्तूचं संवर्धन करण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे। मालवण मेढा इथं असलेल्या राजा कर्णगिरी स्वामी महाराज यांच्या शिवकालीन घुमटी आणि समाधीवर पिंडी असल्याचं वृत्त कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हनं प्रसारित केलं होतं। कांदळगाव येथील रामेश्वर मंदिर आणि मेढा येथील या घुमटीतील शिवपिंडी एकसारखीच आहे असं सांगण्यात येत आहे। सिंधुदुर्ग किल्ला उभारण्यापूर्वी मेढा इथं घुमटी बांधण्यात आल्याचंही सांगण्यात आलं होतं। सध्या स्थानिक नागरिक कुलदीपक उर्फ बाळा जनार्दन मुळेकर आणि त्यांचे कुटुंबीय इथं नियमित पूजा अर्चा करत आहेत। घुमटी आणि शिवपिंडीला ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्ट्या मोठं महत्त्व मानलं जातं, मात्र कालांतरानं या ठिकाणाकडे अपेक्षित लक्ष दिलं नाही। या शिवकालीन वास्तूचं जतन व्हावं यासाठी कोकण 7 लाईव्हनं याबाबत वृत्त प्रसारित केलं होतं। त्यानंतर मालवणकरांमध्ये चर्चा सुरू झाली आणि या वास्तूचं जतन करण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी जोर धरू लागली। फेसबुक, व्हॉट्सॲपसह विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून नागरिकांनी या ठिकाणाचं महत्त्व अधोरेखित करत त्यांच्या जतनासाठी आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे। ही केवळ श्रद्धेची जागा नसून मालवणच्या इतिहासाची साक्ष देणारी वास्तू आहे, त्यामुळे तिचं जतन होणं आवश्यक आहे असं मत अनेक नागरिक मांडत आहेत। काही सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी या ठिकाणची स्वच्छता, देखभाल आणि आवश्यक दुरुस्ती करण्यासाठी पुढाकार घेण्याची तयारीही दर्शवली आहे। तसेच या शिवकालीन वास्तूचं संरक्षण करण्यासाठी स्थानिक प्रशासनानं आणि संबंधित विभागांनीही पुढे येऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी होते। मालवणमध्ये अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळं आहेत, त्यांचं संवर्धन झालं तर येथील सांस्कृतिक वारसा जपला जाईलच, शिवाय पर्यटनालाही चालना मिळू शकते असं मतही जाणकार व्यक्त करत आहेत। राजा कर्णगिरी स्वामी महाराज समाधीवरील शिवकालीन शिवपिंडीचं जतन व्हावं यासाठी आता स्थानिक नागरिक राजन भोजने, प्रदीप मयेकर, विश्वास गावकर यांनी पुढाकार घेतलाय। शिवकर्णगिरी महाराज नावाचा व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्यात आलाय। मोठ्या संख्येनं मालवणवासीय आणि शिवप्रेमी या ग्रुपमध्ये सामील होत आहेत। सोशल मीडियावरून सुरू झालेली ही मोहीम प्रत्यक्ष कृतीत रूपांतरित होईल का आणि प्रशासन याकडे किती गांभीर्यानं पाहतं याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय। कृष्णा ढोलप, कोकण 7 लाईव्ह, मालवण।